नमस्कार मैत्रिणींनो, मी पूजा तुमचं सर्वप्रथम माझ्या पूजा रेसिपी मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते। आणि आता उन्हाळा सुरू असल्यामुळे का प्रत्येक जण घरोघरी पापड कुरडईचं काम हे करत असतं। तर त्याचप्रमाणे आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तांदळाची कुरडई एकदम सोप्या पद्धतीची कुरकुरीत चवदार अशी करून दाखवणार आहे। तर वेळ न घालवता आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया। तर अर्धा किलो तांदळाच्या कुरड्या मी तुम्हाला करून दाखवणार आहे। तर हे तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेत। हे तांदूळ जाडे तांदूळ घेतलेत मी कुरडईसाठी, म्हणजे ही कुरडई चांगली फुलते। तर हे पहा, 10 ते 12 तास मी हे तांदूळ भिजत ठेवले होते रात्रभर। आता याच्यावरचं हे मी पाणी काढून टाकलेलं आहे। आता याला काय करायचं, आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये दोशाच्या पिठाप्रमाणे एकदम बारीक असं दळून घ्यायचे। एक जाड बुडाचं पातेले घेतले आणि त्याच्यामध्ये मी 3 तांबे पाणी टाकलेलं आहे। म्हणजे अर्धा किलो तांदूळाला 3 तांबे पाणी असं अंदाजे मी घेतले। तर हे एकदम परफेक्ट होतं। जर तुम्हाला मोजून घ्यायचे तर पीठ तुम्ही कोणत्याही भांड्यानं मोजून घ्या आणि त्याच्या डबल पाणी घ्या। चवीपुरतं मीठ, पापडखार एकदम कमी घ्यायचा, तीळ, ओवा आणि जिरे। आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ओवा, जिरं, तीळ पापडासारखं यामध्ये कसं काय टाकलं यांनी, पण या अगोदर मी घरी करून पाहिलेले आहेत आणि आता मी तुमच्याशी शेअर करते। कारण एकदम चवदार आणि कुरकुरीत अशा होतात। ओवा जिऱ्याचा फ्लेवर असल्यामुळे ती कुरडई एकदम चविष्ट लागते। तर तुम्ही एका तरी ग्लास तांदूळाचं घरी करून पहा आणि नंतर मला कमेंट्स कळवा। तर आता पाण्याला उकळी आलेली आहे। तर हे पीठ आपल्याला एकदम बारीक धार करून याच्यामध्ये पाण्यात टाकायचे। याची गुठळी होऊ द्यायची नाही फक्त। तर हे जे पीठ आहे तर या पाण्यामध्ये दुसऱ्याला तुम्ही टाकायला सांगा, कारण आता मला कोणी नाही आहे म्हणून मी एका हाताने पीठ टाकले आणि एका हाताने हटत आहे। तर हे या ठिकाणी चांगलं हटून झालंय पीठ, एकही गुठळी झालेली नाही। तर आपल्याला साधारण अर्धा तास तरी या पिठाला मीडियम फ्लेमवरती शिजवायचं आहे। एकदम चांगलं शिजून घ्यायचे, म्हणजे कुरडई ही आपली तुटणार नाही। तर हे पहा, 10 मिनिटं मी असंच शिजून घेतलेलं आहे मीडियम फ्लेमवरती। आता याच्यावरती मी काय करणार आहे, कॉटनचा जो कपडा आहे तो ओला केला आहे पाण्याने आणि आता याच्यावरती पूर्ण असं झाकून घेणार आहे पीठ। आता ही जी प्रोसेस आहे आपल्याला आणखीन 10 मिनिटं अशीच ठेवायची। तर हे पहा, परत 10 ते 15 मिनिटानंतर आपलं हे पीठ चांगलं शिजून झाले। तर आता कुरडईसाठी हे पीठ तयार आहे। हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर हाताला हे पीठ चिटकलं नाही पाहिजे, म्हणजे आपल्याला हे कळेल की कुरडईचं पीठ हे शिजून झाले। तर या ठिकाणी साधारण 25 मिनिटं मी शिजवले, अर्धा तास तरी हे शिजवायचं। तर आता सोऱ्यामध्ये आपल्याला याची गोल अशी कुरडई करायची आहे। पीठ हे थोडंसं सैलसर असेल तर कुरडई आपली बारीक तार धरते आणि जास्त घट्ट असेल तर आणखीनच चांगलं। तर अशा प्रकारे मी कुरड्या एका कॉटनच्या कपड्यावरती केलेल्या आहेत। तुम्ही प्लास्टिकवरती करू शकता। आता हे उन्हामध्ये आपल्याला 2 ते 3 दिवस चांगल्या खालून आणि वरून वाळून घ्यायचे आहेत। तर तुम्ही पाहू शकता, एकदम पांढऱ्या होत नाही कारण आपण त्याच्यामध्ये ओवा जिरं टाकलंय। तर हे पहा, वाळून झाल्यानंतर तुम्हाला मी तळून दाखवते। तेल चांगलं तापलंय आपलं। तर हे पहा, एकदम भारी फुललेली आहे। पांढरी शुभ्र जर तुम्हाला हवी असेल तर ओवा जिरं यामध्ये टाकू नका, फक्त मीठ, तीळ आणि पापडखार एवढंच घ्या, पण ही चवीला चांगली लागते। त्यामुळं मी अशा प्रकारे हे घरी करून पाहिलेली आहे। तर अशा प्रकारे मी 2 ते 4 तुम्हाला तळून दाखवते। तर मैत्रिणींनो, या उन्हाळ्यामध्ये या कुरडया तुम्ही नक्कीच करून पहा आणि आवडल्यानंतर मला कमेंट्स कळवा। पुढे आपल्या मैत्रिणींना शेअरसुद्धा करा। तर तुम्ही पाहू शकता, एकदम फुलून कुरकुरीत अशी ही कुरडई तयार झालेली आहे। तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे अशाच साध्या सोप्या पद्धतीच्या रेसिपीज तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील। धन्यवाद।